आज मी फक्त 1 वाटी गव्हाच्या पिठापासून अगदी पोटभरीचा असा नाश्ता बनवून दाखवणार आहे। कधी कधी असं होतं की भाजी व चपाती करायचा कंटाळा येतो। अशा वेळेस हा गव्हाच्या पिठापासून असा हा नाश्ता नक्की एकदा करून बघा। भाजी चपाती एक टाइम नाही खाल्लं तरी काही हरकत नाही। हा नाश्ता इतका पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता आहे। स्पेशली लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे, कारण आपण याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या वगैरे टाकलेल्या आहे। तर वेळ न करता आपण बघूया याला बनवायचं कृती आणि लागणारं साहित्य। तर इकडे मी फक्त 1च वाटी अंदाजे गव्हाचं पीठ घेतलं। आता गव्हाचं पीठ हे आपल्या डेली यूजचं आहे आणि हे आपला रोजचा खाण्याचा एक भाग आहे। त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गव्हाचं पीठ हे ह्या नाश्त्यामध्ये वापरलं जाते म्हणून हेल्दी। अर्धी वाटी बारीक जाड रवा कोणताही टाकू शकता। रव्याने छान नाश्त्याला क्रिस्पीपणा येतो। रवा आणि गव्हाचं पीठ हे मिक्स करून घ्यायचं। ह्याच्या आधी मी ज्वारीच्या पिठाचा सुद्धा असा नाश्ता अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता। आता ही गव्हाच्या पिठामध्ये आपण अर्धी वाटी रवा टाकलाय, 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी मिक्स करून घ्यायचं। थोडं थोडं पाणी टाकून थोडासा घट्ट आणि थोडासा पातळ असा बॅटर बनवायचा। अगदीच रनी बॅटर नाही बनवायचं, म्हणजेच डोश्याच्या पिठासारखं नाही बनवायचं। बेसन पोळी करतो बघा आपण, तो कसा घट्ट बॅटर असतो बेसनाचा, तसं बनवायचा। इतका छान हेल्दी नाश्ता आहे ना। गव्हाचं पीठ असल्यामुळं हा अगोदरच असा छान हेल्दी झालाय। प्लस आपण ह्याच्यामध्ये मस्त अशा भाज्या पण टाकणार आहोत, म्हणजे लहान मुलांचं तर टेन्शनच गेलं की भाजी खाण्याला जो कंटाळा करतात ना, अशा वेळेस तर हा नाश्ता पौष्टिक आहे। इकडे 1 बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि ह्या थोड्याशा भाज्या। मी जिकडे कोथिंबीर वापरली तिकडे तुम्ही पालक मेथी बारीक कट करून टाकू शकता। आता जे पण भाज्या तुम्हाला लहान मुलाला तुमच्या आवडत असतील त्या आवर्जून टाकायच्या मध्ये, म्हणजे गव्हाच्या पिठासोबत भाज्याचं जे मिक्स होतं याच्यामध्ये, म्हणजेच भाजी चपाती खाल्ल्यासारखं एकदमच छान पोट भरलं जाईल। तर सगळ्या भाज्या, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा पूर्णपणे ऑप्शन आहे, आवडत असेल तरच टाका। आता हे सगळं टाकून घेतलंय। आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकायचे। तर सुरुवातीला आपण याच्यामध्ये टाकायचं 1 चमचा सफेद तीळ। तिळाने खूप छान कोटिंग राहते आणि क्रंचीपणा राहतो। त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे। अर्धा चमचा आपण इथं थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, जास्त हळद नाही टाकायची, आणि थोडासा गरम मसाला। लहान मुलांसाठी बनवत असाल तर सगळं साहित्य मसाल्याचं थोडं थोडंच टाका, अजिबात स्पायसी नको। इकडे मी अर्धा चमचा लाल मिरचीचा कूट वापरलाय। लहान मुलांसाठी करत असाल तर 2च मिरच्या बारीक चिरून टाका, किंवा नाही टाकल्या तरी काही हरकत नाही। चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं। पूर्णपणे भाज्या आपल्या पिठामध्ये रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं। आता गव्हाच्या पिठामध्ये इतक्या साऱ्या भाज्या टाकल्यामुळं तुम्ही विचार करू शकता हा नाश्ता किती हेल्दी तयार होणार आहे आपल्यासाठी। कधीही कंटाळा आला भाजी चपाती करायचं तर 2-4 असे बनवून खाल्ले तरीही तुमची भूक एकदमच अशी तृप्त होऊन जाईल, म्हणजे भूक लागणार नाही। आता मी हा नाश्ता स्पेशली लोखंडी तव्यावर करते। बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की लोखंडी तव्यावर असे पिठल्याचे डोश्याचे प्रकार चिटकले जातात। तर त्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगते। तवा जो असतो ना, लोखंडी तवा, स्पेशली ज्यावेळेस आपण गॅसवर चढवतो, गॅस चालू करायच्या आधी तव्याला तेलाची कोटिंग करून घ्यायची, लावून घ्यायची, आणि मग गॅस चालू करून चांगला कडकडून तापून घ्यायचा। अगोदरच तेल लावून ठेवायचं गॅस चालू व्हायच्या आधी, आणि मग तापून घ्यायचा। तुम्ही बघू शकता, डोसा बनवा, कुठलाही असं हे बॅटर बनवू शकता आणि कुठेही न चिटकता नॉनस्टिकी पॅनसारखे तुम्हाला इथं सगळ्या गोष्टी तयार होतील। म्हणजे असे पिठलं म्हणा, थालीपीठ म्हणा, किंवा डोसा, आंबोळी, घावन वगैरे सगळं हे तुम्ही सहज करू शकता। तुम्ही बघू शकता जे आपण मिक्स केलेलं बॅटर होतं, मी ह्या तव्यावर थोडासा छोट्या साईजचंच केलं आहे। इकडे लहान मोठी साईज तुम्ही आवडीनुसार करू शकता, म्हणजे मी जिथं छोट्या साईजमध्ये केले ना, ते तुम्ही मोठ्या साईजनी पण असं पसरू शकता। पण शक्यतो हे लहानच छान छान वाटतात मस्त खायला। हे बघा, आता ह्याला कसं कढईने तेल सुटलेलं आहे, अगोदरच तवा तापून घेतला होता मी तेल लावून। हे बघा, बघू शकता तुम्ही, कुठेही चिटकलं का? वाटतं का आपण हे लोखंडाच्या तव्यावर केलेलं आहे? अजिबातच नाही, अगदी नॉनस्टिकी पॅनसारखं सहजपणे एकदमच असं निघलं गेलेलं आहे, कुठेही न चिटकता।
तर तुम्ही डोसा वगैरे, आंबोळी, घावन वगैरे सुद्धा ह्या पद्धतीने करू शकता. ह्या आमचा रोजचा डेलीचा तवा आहे लोखंडाचा, खूप जुना तवा आहे आणि याच्यावर भाकरी वगैरे, चपात्या वगैरे केल्या जातात. आणि लोखंडी तवा हे चांगलाच असतो आपल्या चपात्यासाठी, पोळ्यासाठी. आता दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. सुंदर असा लाल रंग आला आणि क्रिस्पीपणा, कडकपणा होईपर्यंत छान भाजून घ्या. मस्त लागतो खाता वेळेस. बेसनाच्या पोळ्या वगैरे तर नेहमीच खातो, पण जरा असं पौष्टिक आणि जरा वेगळं काहीतरी खाल्लं पाहिजे. त्यामुळं मी ज्वारीचा पण दाखवला आहे आणि आज गव्हाच्या पिठाचा पण दाखवते. कारण की सकाळ सकाळ लहान मुलाच्या टिफिनची जी घाई असते ना, अशा वेळेस झटकेपट तुम्ही हा नाश्ता सकाळी बनवू शकता किंवा त्यांना टिफिन बॉक्स म्हणून सुद्धा देऊ शकता. फक्त रात्रीच्या वेळी जरी भाज्या कट करून ठेवल्या ना, तर सकाळी 1 वाटी अर्धा वाटी गव्हाचं पीठ, रवा घेऊन मिक्स करून आपलं बेसनाच्या पोळीसारखं करून द्यायचं. हे असं थोडंसं याला सेट करायचं. हलक्या हाताने चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं, जितकं पण तुम्हाला हवं आहे तितकं. आणि थोडा वेळ द्यायचा, मिडियम गॅस ठेवायचा. अलगद हे असं सुटलं जातं. बघू शकता लोखंडी तव्यावर किती सहजपणे हे न चिटकता निघत आहे. नाही तर आत्तापर्यंत चिटकून बसलं असतं. हे बघा किती मस्त सुंदर असा भाजून निघालेला आहे. दोन्ही साईडून भाजून घ्यायचं खरपूस. कडकपणा तयार झाला की लगेच काढायचं. छान झालेलं आहे. मी काढून घेते. हे बघा कुठेही न तुटता न चिटकता तयार झाला आहे नाश्ता. आता मी 1-2 करून घेते आणि प्लेटमध्ये सर्व करूया. तर चला, गरमागरम आपला हा हेल्दी टेस्टी असा हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झाला आहे. पाहू शकता किती मस्त असा हा नाश्ता तयार झाला आहे. कुठे प्रवासात जायचं असेल तर अशा वेळेससुद्धा घाईमध्ये तुम्ही हे 5-7 जरी घेऊन गेले सगळं तरीही छान आहे. आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या टाकू शकता, म्हणजे तुम्हाला ज्यासुद्धा आवडतात पालक, मेथी टाकून नेऊ शकता बनवून. हे बघा टिफिनला तर खूप उत्तम पर्याय आहे. शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे लसणाची चटणी असते ना, त्यासोबत खूप भारी लागतं खोबऱ्याच्या चटणीबरोबर. हे बघा किती मस्त झाला आहे. एकदम स्मूथ असा, एकदम नरम सॉफ्ट आणि वरून थोडासा क्रंचीपणा. मस्तच वाटतो आहे खायला. तर नक्की एकदा ट्राय करा. लहान मुलासाठी जर तुमचे लहान लेकरं जर भाजी चपाती खायला कंटाळा करत असतील ना, तर नक्की त्यांना द्या करून. पोट भरून खातीनच, परंतु कळून येणार नाही याच्यामध्ये आपण भाजी चपाती खाल्ल्यासारखं प्रोटीन आहे. न सांगता भाजी चपाती मुलांना खाऊ देऊ. मस्त वाटतोय, मेल्टी झाला आहे आणि वरून क्रंचीपणा जाणवतोय. तर खरंच खूप भारी नाश्ता आहे हा. ट्राय नक्की करा एकदा. लहान मुलासाठी किंवा आपण कोणीही याला सहजपणे खाऊ शकतो. तर नरम सॉफ्ट लुसलुशीत असा हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झाला आहे. असे छान छान वेगवेगळे नवीन नवीन असे नाश्ता रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चला आता मी घेते खाऊन. गरमागरम चहासोबतसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. तर कसं वाटलं तुम्हाला आजची आपली ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा. हे बघा मस्तपैकी आता मी एक खाऊन घेते. तुम्ही पण या सगळे खायला ना असेच व्हिडिओ बघत राहा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. स्वस्त राहा, मस्त राहा.